तर मित्रांनो हीच जी जिम आहे जिथून मी जिमला सुरुवात केली आणि जे मी 2 टायटल घेतले डीकेटीमध्ये डीकेटी श्रीचे, तर ते ह्याच जिममधून मी जी प्रॅक्टिस केली आणि जे वर्कआउट केलं त्यातून मी झालेलो आहे. तर मित्रांनो आज आपण याच जिमला भेट देणार आहोत आणि या जिममध्ये जे नवीन बॉडी बिल्डर्स तयार झालेले आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ते जुनियर बॉडी बिल्डर्स आहेत, त्यांनी कशाप्रकारे तयारी केलेली आहे, ते कशाप्रकारे वर्कआउट करतात, कोणते जेवण ते घेतात किंवा कोणता आहार घेतात ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो आपण जाऊया आतमध्ये. पहिल्यांदा आपण भेटणार आहोत जिमच्या सरांना, जे ट्रेनर्स आहेत ते कशाप्रकारे ट्रेनिंग देतात ते आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर आपण जाऊया आतमध्ये. आपण आलो आता जिममध्ये आणि आता आपण भेटणार आहोत जिमच्या ट्रेनर्सनी. तर हे आपले विकास सर, हे आपले जिमचे सर आहेत. यांच्याकडून मी सगळे ट्रेनिंगचे धडे घेतलेले आहेत. जे जेव्हापासून मी जिम चालू केली इथून माझ्या जिमची सुरुवात झालेली आहे. तर आपण याच जिममध्ये आता बघणार आहोत की नवीन जे बॉडी बिल्डर्स तयार झाले त्यांनी कशाप्रकारे तयारी केलेली आहे. कोणत्या टायमिंगला जिम करतात, किती वर्षाला ते जिम करत आहेत, त्याचबरोबर त्यांचे जिमचे टायमिंग काय आहे, ते कोणता आहार घेतात, कोणत्या प्रकारचे डाएट त्यांना घ्यायला हवं आणि तुम्हाला ते सजेशन करणार की कशाप्रकारे जिम करायला हवी, मोटिवेशन कशाप्रकारे मिळतं आणि 1 बाय 1 डे करायचं, एका दिवशी सर्किट व्यायाम करायचं आहे, तुम्हाला सगळे ते आता रिव्ह्यूमध्ये सांगतील. तर चला आपण आपल्याला त्यांचं इंट्रोडक्शन घेऊया. तर तुझं प्लीज नाव सांगू. मायसेल्फ सोमांशी. ओके. आम्ही तू बघ सिराज बोडे. तर तुम्ही सांगा की मला की तुम्ही कशा प्रकारे किती वर्षाला जिम करतात आणि तुमचं टार्गेट काय होतं, कोणत्या स्पर्धेसाठी तुम्ही तयारी चालू केली होती, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या प्रकारचे डाएट वगैरे घेतले सगळं तुम्ही मला सांगावं आणि आपल्या प्रेक्षकांनाही सांगा. मी जवळजवळ 1.5 वर्ष झाले वर्कआउट करतोय आणि सोबत येणाऱ्या एक्झॅक्टली फेस्टिवलसाठी 55 सालला तयारी केली होती. बट महापुरामुळे जे नुकसान झालं त्याच्यामुळं आमची फेस्टिवलची स्पर्धा कॅन्सल करण्यात झाली. म्हणून आता आम्ही सीझनची तयारी करतोय. सोबत ज्युनियर महाराष्ट्रीला आणि ज्युनियर भारतीय सिलेक्शनसाठी मी तयारी करतोय. तर सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा महापूर आला होता. त्यामुळे सर्व जितके फेस्टिवल्स होते सर्व कॅन्सल केलेले आहेत. आपले जे इचलकरंजी फेस्टिवल आहे, इचलकरंजी फेस्टिवल दरवर्षी स्पर्धा होत असतात आणि या टायटलसाठी दरवर्षी बॉडी बिल्डर्स तयारी करतात. पण यावर्षी दुर्दैव असं आहे की महापुरामुळे सगळ्या स्पर्धा कॅन्सल झालेल्या आहेत.
तर मी तुम्हाला विचारतो की तुम्ही कशा प्रकारे डाएट करता आणि जिमचं टायमिंग तुमचं काय आहे? आम्ही सकाळी 6 ते म्हणजे सकाळी तुमचं संध्याकाळी तुमचं वर्कआउट करणार. त्यासोबत आमचा सकाळी मसल असतो, संध्याकाळी कार्डिओ असतो. सोबत डाएटचा प्लॅन असा आहे की दिवसातून 15 अंडी, अर्धा किलो चिकन आणि 400 ग्राम मासा. आणि दुसरं तुम्ही रोजच्या रोज कशा प्रकारे जिम करता की 1 by 1 डे करता की त्या दिवशी पूर्ण सगळे व्यायाम करता? नाही, 1 by 1 डे असतो. सकाळी मसल असतो आणि संध्याकाळी कार्डिओ वर्कआउट. आणि त्याचबरोबर आता पुढे तुमची काय प्लॅनिंग आहे की तुम्ही कोणत्या स्पर्धेसाठी तुम्ही उतरणार आहे किंवा त्याचं काय प्लॅनिंग तुम्ही केलेलं आहे? आता आम्ही आमच्या जिमचे भेटर आहे, जसं की प्रत्येक आपली आपली सिच्युएशन तयार करतो. मी तर जुन्या बारशीला तयारी करत आहे. पण ॲक्च्युली फेस्टिवलला तयारी केली होती, पण ते थोडामुळं आलेलं नाही आहे. बघू आता सीझनसाठी आपल्या फेस्टिवलची तयारी केली आता त्यामुळे कॅन्सल झाल्यामुळं आता ऑफर लावून आणि परत गेली सीझनला आता पुढं सीझन तर तुम्ही कुठच्या स्पर्धा खेळणार आहात? 65, 55 तर मित्रांनो बघा, तुम्ही अशा प्रकारे मुलांनी तयारी केलेली आहे की किती मेहनत करावी लागते एखादी कॉम्पिटिशन तुम्हाला बॉडी बिल्डिंग शिकायची असेल तर कशा प्रकारे तुम्हाला वर्कआउट करावा लागतो, कशा प्रकारे डाएट करावं लागतं. जिम करणे किंवा वर्कआउट करणे इतकं सोपं नाही आहे, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर बॉडी बिल्डिंग हे असा स्पोर्ट्स आहे की त्या स्पोर्ट्समध्ये तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर तुम्हाला खूप वर्कआउट करावा लागतो किंवा खूप मेहनत घ्यावी लागते. बॉडी बिल्डिंग ही असा एक स्पोर्ट्स आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जेवढं मिळवता त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काही हे करावं लागतं, म्हणजे सॅक्रिफाईस करावं लागतं. त्यासाठी खूप मेहनत करावं लागते, रोजच्या रोज जिम करावं लागतो. पोटाच्या ॲप्ससाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्याशिवाय हे सोपं नाही आहे. तर या मित्रांना खरंच मी हॅट्स ऑफ करतो. या लोकांनी अशा प्रकारे जिम वर्कआउट केलेलं आहे, अशा प्रकारे त्याची बॉडी डेव्हलप. चला तर आपण यांच्यामुळे आता पोजिंग शिकूया की कशा प्रकारे पोजिंग करतात आणि तुम्ही पण बघा की कशा प्रकारे पोजिंग करायचं आहे. त्याचबरोबर आपण यांच्याकडे काही वर्कआउटचे प्रकारही बघूया. चला तर आता आम्ही पोझिंग घेत आहे. पहिली पोज बेल्ट डबल जायचं. तर मित्रांनो ही आहे आपली फ्रंट पोज डबल बायसेप. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की फ्रंट बायसेपसाठी आपण कशा प्रकारे पोजिंग करतो. मित्रांनो तुम्हाला ही ज्यावेळी तुम्ही स्पर्धेला वगैरे जाल त्यावेळी तुम्हाला कशा प्रकारे पोजिंग करायला तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो मुलांनी कशा प्रकारे मेहनत केलेली आहे. स्माइल स्माइल स्माइल. तर मित्रांनो सेकंड पोज आहे आपली साईड चेस्ट पोज. तर बघा साईड चेस्ट पोज आपण कशा प्रकारे मारतो. तुम्ही बघू शकता साईड चेस्ट. त्याच्यामुळे तुम्हाला थाईजचे मसल, ॲप्स, बायसेप, ॲबडॉमिनल सगळे दिसतात. तर मित्रांनो आपण आता तिसरी पोज घेतोय, ऑप्शनल पोज, शोल्डर पोज. बघू शकता आता शोल्डरची मसल्स, शोल्डरची जे काही वायरिंग वगैरे दिसतं ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपण चौथी पोज बघत आहोत, मस्क्युलर बॅक. याच्यामध्ये तुम्ही पाठीची मसल्स कशा प्रकारे स्टेजवर ते बघणार आहात. हो गुड.
मित्रांनो, जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या सचिनराणे ब्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईक करा. कमेंट करा. थँक्यू.